आपण पहिल्यांदा भेटतो असं वाटत नाहीये ना. हा ही प्लेस किती मस्त आहे ना. हो हो तुला भूक लागली. हा रे. थांब ऑर्डर करूया. हा ए मित्रा ये. काय होता अरे वाज फॅनला मरे. हॅन्यू का लायलो जा अरे तसा ना चालू कर. चालू हा ऑर्डर काय होती ऑर्डर हा घे. हा इतक्या पहिला घेऊन ये. हा चला ए आमचा कधी तुमचा येता येता शिकता लवकर आठ हो भूक लागली येता आहे. येता दोन मिनिटात 2 मिनिटात लवकर आठ. तू मालवणी आहेस ना. हो मग तू शिव्या देत असशील नाही गो. नक्की. हा नक्की. मला आवडत नाही का शिव्या दिलेली माणसं. हा हा नाही मी नाही दी नाही तो शिव्या. ठीक आहे. रांडेच आहे काय करतो माहिती आहे तू आहे काय करतो. अरे पार्सल नेऊ गेलं. हा घे घे. चला दे तुझा. चेतन Papo pani, poni papapu. Papo pani, poni papapu. तुम्हाला एखाद्या कोकणातल्या गावच्या घराचा अनुभव घ्यायचा असेल, कौलारू घराचा, जिथे मातीच्या भिंती आणि शेणाची जमीन असेल, तर नक्कीच आमच्या इथे म्हणजे आचऱ्यात या आणि ह्या तुमच्या गावच्या मातीचा तुम्ही इथे येऊन अनुभव घ्या. आम्ही तुमच्या स्वागतासाठी सज्ज आहोत. ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. धन्यवाद. लोक लायलो तसा ना चालू कर. हा तसा सांगा ना ऑर्डर घेऊन जाते. हे विचारा त्याला. तुमचा अरे हा करते आणि ऑर्डर ऑर्डर लिहून दे. उलटा लोगो उलटा. ते रांडी झाडे काय करतो. माहिती आहे तू आहे काय करतो. नवीन वाटता मावशीचे चेडू. होय हो तुला कसं म्हणला. अरे सांग आता. त्याला समजलं सगळं सांग. आणि थांब थांब. ऍक्शन. ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर खाली थांब रे बोलायचं नाही. थांब ना. कोकणातील अनुभव घेण्यासाठी